आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तुम्हाला माहितीच आहे की लग्न समारंभाची वेळ आहे आणि तुम्हाला हे पण माहिती आहे की माझ्या सख्ख्या भावाचं लग्न आहे, लहान भावाचं. तर त्यासाठी मी रेडी कशी होणार आहे तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. ऍक्च्युली खूप सारे पांढरे केस झालेले आहेत आणि त्यालाच कव्हर करण्यासाठी मी आज वापरणार आहे हे गोदरेज एक्सपर्ट रिच क्रीम हेअर कलर. तर त्यामध्ये मी आज शेड वापरणार आहे नॅचरल ब्राऊन. हे गोदरेज एक्सपर्ट रिच क्रीम हेअर कलर निवडण्याचं कारण हेच की यामध्ये आहे नो अमोनिया फॉर्म्युला 10 पट ॲलोवेरा सोबत. ॲलोवेरा जसं तुमच्या स्किनसाठी फायद्याचं आहे तसाच तुमच्या केसांसाठी सुद्धा खूप फायद्याचं आहे. ॲलोवेरा तुमच्या केसांना सॉफ्ट आणि शायनी बनवतो आणि तुमच्या केसांना कंडिशनिंग करून तुमच्या केसांचं मॉइश्चर लॉक करून ठेवतो. या गोदरेज एक्सपर्ट रिच क्रीम हेअर कलरमध्ये तुम्हाला 5 शेड मिळतील, ते म्हणजे नॅचरल ब्लॅक, डार्क ब्राऊन, ब्लॅक ब्राऊन, बर्गंडी आणि नॅचरल ब्राऊन. अशा ह्या 5 शेडमध्ये हे गोदरेज एक्सपर्ट रिच क्रीम अवेलेबल आहे. आणि आज मी माझ्या केसांना लावणार आहे हे हा नॅचरल ब्राऊन शेड. चला तर मग हा कलर तुमच्या केसांना कसा अप्लाय करायचा ते मी तुम्हाला आता दाखवते. आणि इथे तुम्ही बघू शकता माझे केस किती जास्त पांढरे झालेले आहेत. आणि यांनाच कलर करण्यासाठी मी आज वापरणार आहे गोदरेज एक्सपर्ट रिच क्रीम हेअर कलर. आणि हे पॅकेट तुम्हाला फक्त 30 रुपयाला मिळतं. आणि आज मी जो शेड वापरणार आहे तो आहे नॅचरल ब्राऊन. आणि हे जे पॅकेट आहे ते ओपन केल्यानंतर तुम्हाला यामध्ये डेव्हलपर आणि क्रीम मिळणार. ह्या डेव्हलपर आणि क्रीमला तुम्हाला एका काचेच्या बोलमध्ये मिक्स करायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता याचा कलर ग्रीन आहे कारण याच्यामध्ये 10 पट ॲलोवेरा आहे. याला असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला याला अप्लाय करायचं आहे तुमच्या केसांना. याच्यामध्ये ॲलोवेरा असल्यामुळे याचा खूप छान असा सुगंध येतो ॲलोवेराचा आणि मला खूप जास्त आवडतो याचा सुगंध. इथे तुम्ही बघू शकता माझ्या केसांना मी इथे अप्लाय करत आहे. असेच छोटे छोटे सेक्शन घेऊन तुम्हाला तुमच्या केसांवर कलर अप्लाय करायचा आहे. केसांवर कलर अप्लाय करायच्या आधी ना थोडं फोरहेडला पेट्रोलियम जेली लावून घ्या. त्यामुळे काय होणार की तुमच्या फोरहेडवर या कलरचे स्टेन्स नाही पडतील. आणि मी वरवरच अप्लाय करत आहे कारण मला वरवरच पांढरे केस असल्यामुळे मी या कलरला वरवरच अप्लाय करणार. पूर्ण केसांवर कलर अप्लाय करून झाल्यानंतर तुम्हाला याला 30 मिनिट ठेवायचं आहे. 30 मिनिट झाल्यानंतर तुम्हाला याला कोमट पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि हो, मी तुमच्यासोबत एक महाराष्ट्रीयन वेडिंग गेस्ट मेकअप लुक पण माझं शेअर करणार आहे. आय होप तुम्हाला नक्कीच आवडेल. कव्हर केलेले आहेत. खूप छान असा हेअर कलर झालेला आहे माझा आणि मी खूप जास्त हॅपी आहे ह्याच्या रिझल्ट सोबत. आणि मी या प्रकारे रेडी झालेली आहे. तुम्ही पण माझ्यासारखे रेडी होऊ शकता येणाऱ्या लग्न समारंभांसाठी. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर पण करा. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि मला तुम्ही इंस्टावर सुद्धा फॉलो करू शकता, त्याचा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार. चला तर मग मी भेटते माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टिल देन बाय बाय, टेक केअर अँड लव्ह यू ऑल.